संत झाले। मी प्रलयकाळचा शास्त्र आदि मायेचा नियंता, ज्या मायेला निर्माण केलंय तोच मी भगवान। तिथून आपली दोघांची सांगड आहे का आजकालची नव असो। भाऊजी म्हणले आम्ही असंच चलत गेलंय आमचं लई। रात्रमध्ये दोन ना तीन पाडे लई झाले। दाई स्टाळकरी असे उभे गळ्यात अडकून पकवाज वाजवायचं, याला आता दोन दोन माईक लागले तरी वाजेना चले। गेले ते दिवस राहिले त्या भेट द्या अग दुसऱ्या पाऱ्यापासूनच भेट आहे चालू, पण कळच नाचले काय करावं आता। आणि भेटायला आलो तेव्हा भेट दे, भेटायला आलो अग दुसऱ्या पाऱ्यापासून तुला भेटायलाच चालू आहे परिस्थिती, पण आता भेटच ना चलास, भेटच ना चलास। आता हे म्हणणं म्हणजे खोट आळ घेणं। आणि ते बाळा माणसाला आळ घेणं लई लवकर जमते, गरीब माणसं आळ घेणार। पहिले लक्ष्मणदाजी घेतात का? हा, किती मौल्यवान दागिना आणून द्या बाळाला तुम्ही, त्याच्यावर समाधान राहणारच नाही। काय दिलं तुम्ही मला आयुष्यामध्ये? काही नाही काही नाही, एकच एकदानी आणली। ते किंमत राहिला त्या गोष्टीची, त्या एका यंत्रणेसाठी आखी सुगी आखली जाते वाया, पण त्याची किंमत त्या पावसाला राहिली ना। शेजारणीच गंटल बघलं यंत्रणेची किंमतच गेली निघून। चालूच आहे समजा ते असो। म्हणून आता भेट आपली तिसरा चौथा पारा होई भेटच चालू आहे राधे, पण आता तू खोटा नाटा आळ घ्यालीस। आता आळ घेणं तुझं काम होय, तुझा लळा पूर्वी नमाज काम होय। त्याच्यामुळे असो काय सांगते देवा ऐकून घे। राधा काय म्हणली ऐकले की तुम्ही सगळे ना? कसा बसला ठुमक्यान माणूस ठुमक्यान बसत नाही, ठुमक्यान चलते।
खरं तुमच्या बसत असते का मान एकच बसते एका मध्ये हातात बसते असं रुबाबानं आयटे तुमच्या बसत असते काय बाहेर लागलं तर बावीस हजार काय बोला बाई माणूस ठुमक्यानं चलते असं काय घरी बसत असते काय ठुमक्यानं कुठं